अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सावंतवाडीतील स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलच्या इयत्ता 4वी व 5वीच्या विद्यार्थ्यांनी SSGS थिंक टँक अंतर्गत कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह व दैनिक कोकणसातच्या सावंतवाडीतील प्रधान कार्यालयास भेट दिली। प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडियाचं काम कसं चालतं याची त्यांनी प्रात्यक्षिकांसह माहिती घेतली। यावेळी मीडियाबद्दल कुतूहल असलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसह त्यांच्या शंकांचं निरसन टीम कोकणसातनं केलं। पाहूयात। स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलच्या 4थी आणि 5वीच्या विद्यार्थ्यांनी कोकणसातच्या कार्यालयात फील्ड व्हिजिट करत मीडिया क्षेत्रात काम कसं चालतं याचा अनुभव घेतला। डिजिटल मीडियाच्या कामासह न्यूज रूम, लाईव्ह वार्तांकन, वेब पोर्टलसह बातमीवर होणाऱ्या संस्कारांसह ती लोकांपर्यंत कशी आणि कोणकोणत्या माध्यमातून पोहोचते यासह स्टुडिओ, अँकर, व्हॉइस ओव्हर बाबत संपादकीय विभागाच्या कामाची माहिती सब एडिटर जुईली पांगम, भगवान शेळटे यांनी विद्यार्थ्यांना दिली। व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम, मयुरेश रावळे यांनी व्हिडिओ एडिटिंगसह फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी बद्दलची माहिती दिली। PCR सेक्शनचं काम कसं चालतं याची माहिती विद्येश थुरी, अनिकेत नार्वेकर यांनी, तर सोशल मीडिया कोऑर्डिनेटर नेहा मुळीकीनं लोकांपर्यंत बातमी कशी पोहोचली जाते, कशी पोहोचवली जाते याची माहिती दिली। दैनिक कोकणसातच्या दैनंदिन कामासह पेपरच्या प्रिंटिंग बद्दल उपसंपादक लक्ष्मण आढाव यांनी मुलांना मार्गदर्शन केलं। दरम्यान डिजिटल मीडिया आणि प्रिंट मीडिया, न्यूज चॅनल, न्यूज पेपर, लाईव्ह वार्तांकनासह न्यूज पब्लिशिंगची प्रक्रिया कोकणसात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी विशद करत मुलांना मार्गदर्शन केलं। मीडिया क्षेत्रातील संधीची माहिती देत या क्षेत्रात काम करण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यासाठीचं आवाहन केलं। यावेळी विद्यार्थ्यांकडून देखील मीडिया क्षेत्रात काम करायला आवडेल अशी इच्छा व्यक्त करण्यात आली। यावेळी बदलत्या पत्रकारितेचं स्वरूप, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा होत असलेला वापर याबाबत कुतूहल असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या समस्यांचं निराकरण टीम कोकणसात लाईव्ह कडून करून घेतलं। स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलचे संचालक ॲडव्होकेट रुजुल पाटणकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला। मुलांना व्यक्त होता यावं, मीडिया क्षेत्रातील संधी त्यांना अवगत व्हाव्यात या हेतूनं हा उपक्रम राबवण्यात आला होता। 2 बॅचमध्ये विद्यार्थ्यांनी या फील्ड व्हिजिटमध्ये सहभाग घेतला। मीडियातील प्रत्यक्ष अनुभवानंतर चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता। स्टेपिंग स्टोनच्या कोऑर्डिनेटर सुषमा पालव, शिक्षिका ग्रीष्मा सावंत, अश्विनी पडवळ, प्राची साळगावकर, झरीन शेख यांनी मुलांसोबत मीडिया क्षेत्रातील कामाची माहिती घेतली। तर फ्रेंडशिप डेचं औचित्य साधून या छोट्या दोस्तांनी 24/7 काम करणाऱ्या मीडियातील मित्रांना मैत्रीचा धागा बांधला। यावेळी कोकणसात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर, दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई, उपसंपादक रवींद्र जाधव, लक्ष्मण आढाव, सब एडिटर भगवान शेळटे, व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम, मयुरेश राऊळ, IT हेड विद्येश थुरी, सावंतवाडी करस्पॉन्डंट विनायक गावस, अकाउंट हेड ओंकार नाईक, PCR एक्झिक्युटिव्ह अनिकेत नार्वेकर, सोशल मीडिया कोऑर्डिनेटर नेहा मुळीक, ऑफिस असिस्टंट संतोष गुडुळेकर आदी उपस्थित होते। फील्ड व्हिजिट दरम्यान दिलेल्या माहितीबद्दल आणि व्यस्त शेड्यूल मधून खास वेळ दिल्याबद्दल विद्यार्थ्यांनी टीम कोकणसातचे आभार मानले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।